कापायचे आपल्याला। अर्धे पपई आता खायचे, अर्धे नंतर खायचे, नंतर खायला ठेवा। आता कापता असे काप करून घेतलेले त्याचे ना, छान असे सफा सफा। हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा। तर आता मी कापते पनीर, तुम्हाला दिसत आहे संध्याकाळची वेळ आहे, मी कापते पनीर। आणि ही रेसिपी अगोदरचीच होती, 2-4 दिवसापूर्वी बनवलेली, पण ती आत्ता मला वेळ झाला आहे बनवायची, पोस्ट करण्यासाठी, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते। तर आजची रेसिपी खूप म्हणजे खूप स्पेशल असणार आहे आणि खूप सोपी असणार आहे, कारण पण तसंच आहे जसं आपण आज ही रेसिपी मी बनवलेली आहे मसाला वाटून, म्हणजे मसाला काढून, मसाला भाजून। तर कांदा टोमॅटो भाजून ही रेसिपी मी बनवलेली आहे। तर तुम्ही म्हणाल कशी बनवली काय ते आम्हाला सांगा, तर सांगते तुम्हाला। शेंगा शेंगासाठी भांडणं चाललं तुमचे, चॉकलेटसाठी चाललं का? शेंगा खायला सगळ्यांनी मस्त मस्त टेस्टी टेस्टी भाजीची तयारी। समीक्ष तू नाही खात का? ओ वेदांत पास झाला, मार्क्स नाही कळत, ग्रेड कळतात। तर इथं घेतलाय मी तव्यामध्ये कांदा आणि टोमॅटो भाजायला, त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण पण टाकलेला आहे, वरनं थोडंसं तेल टाकलेलं आहे। आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्त असा, आपण वाटणाला मटणच्या ह्याला वाटणाला कसा मसाला भाजून घेतो त्याचप्रकारे हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे। नॉर्मली पनीर कसं करतात, तर एका किंवा दोन कांद्याची ग्रेव्ही किंवा जसं तुम्हाला आवडतं आहे आंबट त्या हिशोबाने टोमॅटोची ग्रेव्ही। तर मी हे तुम्हाला वेगळं दिसत असेल, मी दोन्ही पण एकत्र भाजून घ्यायला टाकलेलं आहे, कांदा आणि टोमॅटो आणि त्यामध्ये लसूण। आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं 2-4 4-5 काजू टाकणार आहे, काजूनी पनीरच्या ग्रेव्हीला एकदम छान अशी टेस्ट होते, टेस्ट येते आणि ते खूप छान मलाईदार होतं आणि छान घट्ट पण होते पनीरची भाजी आपली ग्रेव्ही जी आहे ती। तर त्याला भाजावं लागतं अगोदर, तर मी ह्या मसाल्याबरोबरच भाजून घेते, कारण मला अजिबात म्हणजे अजिबात वेळ नव्हता सगळं वेगवेगळीकडं भाजण्यासाठी। तर त्यामुळे मी एकत्रच भाजून घेतलं आहे सगळं, आणि भाजून झाल्यानंतर त्याच तव्यावरती मी पनीर पण थोडंसं भाजून घेणार आहे। तर पनीर एकदम पण जास्त हे नाही करायचं, डार्क नाही करायचं, कारण डार्क केल्यानंतर ते पनीर असं चिवट होतं आपलं, काय म्हणतात त्याला, म्हणजे मला म्हणायचं आहे रबरासारखं होतं। तर ते रबरासारखं न होण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ आपल्याला हे पनीर जे आहे ते आबडधोबड याच्यावरती परतून घ्यायचं आहे, जास्त फ्राय केल्यावरती ते रबरासारखं होतं आणि लवकर तुटत नाही। इथं मसाला थोडासा थंड झालेला आहे आणि हा मसाला एकत्रच मला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये। याच्यामध्ये बघा तुम्ही काय काय, कांदा टोमॅटो लसूण आणि काजू एवढंच मी घेतलेलं आहे आणि एवढंच मला मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे। इकडं मी तोपर्यंत माझे पनीर जे आहे ते पण मी उलटत होते, हलवत होते, कारण ते जळाले नाही पाहिजेत, कारण ते चिवट वगैरे होतात। इकडं माझ्या चपात्या पण झाल्या होत्या सगळ्या आणि फक्त आता मला पनीरची भाजीच बनवायची होती। मला पनीरची भाजी आठवड्यातून 1-2 तर बनवावीच लागते, कारण समीक्षाला खूप आवडते। तर चला आता हे जी मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मस्तपैकी एकत्रच, तर वेगवेगळं पण करू शकता, पण एकत्र केल्याने काय होतं माहिती आहे का, वेळ वाचतो। मला अजिबात टाईम नव्हता, उशीर झाला होता, त्याच्यामुळे मला हे पटपट आवरायचं होतं, त्यामुळे एकत्र मी केलं। आणि हे एकत्र केल्यानंतर पण ह्याची चव जी आहे ती जशाने तशी लागते, अजिबात त्याची चव वगैरे बिघडत नाही। तर हे मी छानपैकी तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घेणार आहे
आणि त्याच्यानंतर त्या लाग आपल्याला जेवढं लागतंय तिखट तेवढंच तिखट टाकणार आहे आणि अजून मस्तपैकी छान फ्राय करून घेणार. याला तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला तर माहितीच आहे पनीरची भाजी कशी करतात. फक्त मी सोप्या पद्धतीने, जसं आपल्याला टाईम नसतो, आपल्याला कधी कधी उशीर होतो, त्याच्यामुळे ही झटपट कशी करायची हे मी सांगते तुम्हाला. तर याच्यामध्ये मी टाकला आहे पनीरचा मसाला, पूर्ण एक पुडीची पुडी मी टाकलेली आहे ह्याची. आणि त्याच्यामध्ये हे तिखट जास्त नसतं, त्याच्यामुळे जास्त टाकलं तरी काय नाही, फक्त टेस्ट आपल्याला छान उतरते. तर त्यानंतर मला थोडासा मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. समीक्षाला आवडत नाही जास्त तिखट, त्याच्यामुळे मी थोडासाच टाकणार, जास्त काय टाकणार नाही. इथं मसाला आपला टाकून झालेला आहे आणि छान याला तेल पण सुटलेले. तर इथून मला टाकायचं आहे उकडलेले वाटाणे. तर मी वाटाणे पण अगोदरच उकडायला टाकलेले. थोडा वेळ 5 ते 6 मिनटं वाटाणे उकडायला ठेवायचे आणि बाकीचं लगेचच बंद करायचा गॅस, कारण आपल्या भाजीमध्ये पण वाटाणे जास्त शिजतो आणि तो शिजलेला वाटाणे जास्त चांगला लागत नाही. त्यामुळे इथं पटापट आपलं झालेलं आहे बघा. त्यानंतर इथं मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि पाण्याला पण त्या उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. आणि त्यानंतर आपल्याला हे मोकळे करून घ्यायचे आहेत पनीरचे तुकडे. ते पनीरचे तुकडे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत ह्या ग्रेव्हीमध्ये छानपैकी. हे एकमेकाला चिटकलेले असतात, त्याच्यामुळे हे वेगळे करायचे आणि नंतर टाकायचे. तर अशी झालेली आहे माझी पनीरची भाजी. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.